चंद्राचं असं होतं, जेव्हा पाणी मध्यंतर होतं ना तेव्हा म्हणजे पाणी जेव्हा थांबतं त्या टायमाला बरोबर चंद्र असं मध्यभागी होतं, की आम्हाला समजतं की बाबा आता जाळी लावायचं टायमिंग झालं आहे. जरी आपण एका रनिंगमध्ये असलो म्हणजे होडी घेऊन चाललो आहे तरी आपल्या चंद्राचा अंदाजाने समजतो बाबा आपली टायमिंग झालेलं आहे आपलं जाळी लावायचं. तो एक अंदाज असतो आमचा चंद्राचा. मी लहानपणापासून एक मच्छीचा व्यवसाय करतो आणि माझे आजोबा वडील या म्हणजे लहानपणापासूनच म्हणजे या धंद्यात एक आलेले आहेत, की असं बोलशाल की पारंपरिक आमच्यामध्ये हे बिझनेस चाललेला आहे. Situated in an estuary, a meeting ground for city, river and sea, the Thane Creek has accommodated multiple movements across land and water. The southern part of the estuary marks a fine natural harbour that has made Mumbai a hub of global trade. The narrower northern part, called the Thane Creek, connects a living web of marine life, mangroves and fishing villages of the Koli community, or Koliwadas as they are known. It also cradles the cities of Mumbai, Thane and Navi Mumbai. Today, the creek and its Koliwadas struggle to survive. We listen to the voices of the indigenous fishing community of Trombe Koliwada to understand the entangled histories of sea and city that have brought us to the present moment. इंग्रजांच्या वेळेला या गावाला थुंबा म्हणून हे करायचं. आमचा देव पण होता समुद्रात, त्याला थुंबा, त्यावरून हे तुर्बे नाव पडलेले, ट्रॉम्बे, नंतर इंग्लिशमध्ये ट्रॉम्बे झाले. याचा इतिहास 1850च्या पण अगोदर आहे. आता या ठाणाखाडी आहे, ठाणाखाडीला लागून ही कल्याणपर्यंत खाडी जात होती. त्या कल्याणच्या खाडीमध्ये शिवाजी महाराजांचं बोटी बांधायच्या, आरमाराच्या बोटी बांधायच्या, एवढी खाडी रेग्युलर होती. हे सगळे कोळीवाडे आमच्याबरोबर कनेक्टेड होते. आमची सगळी सोयरे बंदर, आता पुढे भांडूप गाव आहे, विक्रोळी गाव होता, भांडूप गाव आहे, मुलुंड गाव आहे, हे सगळे आमचे सोयरेपण चालत होते. पलीकडे या खाडीला लागून वाशी गाव आहे. वाशी गावात पण आम्ही बोटीने काही सण असला तर जात होतो. पूर्वी काय होतं त्याच्यामध्ये काकांनी फक्त वाशीचा उल्लेख केला. त्यानंतर मला सांगायचं आहे की बाजूचं असेल बेलापूर गाव, दिवाले गाव, अशी आमची कोळी लोकांची गावं आहे. त्यांचा आमचा बेटीरोटीचा संबंध होता. म्हणजे तिथल्या मुली आम्ही करायचो, आमच्या इथली तिथे करायचे. तर त्यावेळी मला पण आठवतं, मी लहान होतो तर हा ब्रिज नव्हता, त्यामुळे नवरा नवरीचं पण ते आम्ही वरात म्हणतो ते होडीतून जायचं आणि होडीतून यायचे. म्हणजे पिकअप पॉईंट असं असायचं की बरोबर त्या भट्टीच्या वेळी गेलं पाहिजे, भट्टीच्या वेळी यायला पाहिजे, अशामध्ये आमची लग्न समारंभ व्हायची. आणि समजा आमच्या नातेवाईकाला भेटायला जायचं आहे बेलापूरला, तर आम्हाला पूर्ण 1 दिवस लागायचा, कारण त्याच्यासाठी आम्हाला एकच मार्ग होता, ठाणे क्रीक. For fishers, time is measured in the rise and fall of water, not by standardized minutes and hours. तुम्ही ऑफिसला जाणार की लेट होणार, परत त्या टायमाला लेट होऊन परत तुम्ही बोलशाल की ट्रॉफिकमुळे फसलो. पण इकडे तसं नाही आहे, इथे पूर्णपणे नैसर्गिक आहे. तिथे टायमावरच तुम्हाला यायचं आहे. जेव्हा ती भरती होते त्या टायमाला आम्हाला पहिल्या दिवशीचा म्हणजे जो अंदाज बांधता येतो ना, त्याच्यावर दुसऱ्या दिवशी आम्हाला अंदाज बांधता येतो की ह्या टायमाला निघायचं, अर्धा तास लेट.
पण पाणी भरताना जो टायमिंग असतो तो आपण मिस नाही करू शकत. आणि ज्या टायमाला पाणी थांबतं ना त्या टायमाला तुम्ही तिकडे ते सजावर पोचलेच पाहिजे. आणि जेव्हा होडी फिरते त्या टायमाला ती जाळी लावायला सुरुवात केलीच पाहिजे. कारण काय तो टायमिंग निघून गेला की आपली जाळी लेट लागणार, मग आपण उशिरा वाढणार, मग ते मच्छीमध्ये भरपूर आपला फरक येतो. सज म्हणजे एक आपली ठराविक जागा असते. जसं आपलं घर असतं तसं पाया वगैरे मजबूत करून आपण एक बिल्डिंग उभारतो, तसंच आम्ही पाण्यामध्ये जाऊन त्याच्यामध्ये काठी बिटी बांधून त्यांना रस्सी बिशी बांधून त्याच्यामध्ये रस्सी बांधून त्याला म्हणजे जागा ती तयार करतो. आणि त्या जागेलाच म्हणजे सज बोलतात. आणि त्याच्यावरच जाळी लावतो. आणि ती पारंपरिक एक जागा आलेली आहे की अशी नाही की बाबा तुम्ही दिली आम्ही दिली असं नाही. ती म्हणजे आमच्या पंजोपासून आजोपर्यंत नंतर वडिलांपासून नंतर आमच्याकडे आलेली आहे. की असं नाही की आत्ता झाली आमच्या याच्यामध्ये. जिल्लीमध्ये म्हणजे आम्ही जवळा पकडतो आणि जाळीमध्ये मोठ्या जाळीमध्ये जे म्हणजे कोळंबी चिंबोरी प्रकाराचं म्हणजे वेगवेगळे येतं. त्याच्यानंतर आम्ही ते घरी जाऊन त्याच्यामधून सॉर्ट आऊट म्हणजे साफ करून म्हणजे प्रत्येक वेगवेगळे करून विकतो आम्ही. Temporality in fishing is connected to temporality in land use. This allows fishing commons such as this ground to be occupied and shared by many groups for a variety of fishing related activities. As the market winds down, drying fish begins in the fishing commons adjoining the Kolivada settlement. When water falls at low tide, it's time for Pushpa to fish for newty or crab in the exposed chicle or muck of the intertidal area. How the community remembers the boundaries of their village as spanning land, mangrove, sea starkly contrasts with how state agencies mark its official boundaries. गावाची हद्द ही जी सगळी BRCने जागा घेतली ती सगळी आमचीच होती. गावाची हद्द होती. गावाची हद्द होती या पहाडापर्यंत. हे डोंगर आहे, डोंगरापर्यंत आमची हद्द होती सगळी. पण आम्ही ती प्रूव्ह करू शकलो नाही, म्हणून आम्हाला मागे मागे ढकलत कोणी जागा होती आमच्या लोकांची कोपळ करायला होती ते काय दिलं नाही कोणी. Being restricted by the government to the settlement or Gauten area makes coolies feel they are slowly being choked. आणि जेव्हा मग 2019च्या याच्यामध्ये DPमध्ये तो प्लॉट रिझर्व ठेवला गेला बेससाठी आणि मग तो सॉल्टने त्यांना विकला तो प्लॉट आणि त्यांनी फिलिंग सुरू केला. तर त्याचं असं आहे त्याच्यात आपल्या लोकांनी मच्छीमार सोसायटीने त्याच्यावर केस केली होती की हा प्लॉट हा आमच्यासाठी ठेवावा आणि हा जर प्लॉट जर डेव्हलप झाला येते तर मग आमचं सगळं रोजीरोटी बंद होईल. पूर्वी गव्हर्नमेंटने सर्क्युलर्स काढले होते की जेवढ्या कोळीवाडा लगतच्या जागा आहेत त्या सगळ्या त्यांच्याच वापरासाठी राखीव ठेवण्यात याव्यात. अपार्ट फ्रॉम दॅट गव्हर्नमेंटने हे रिझर्वेशन ठेवलं आणि मग ती जागा सॉल्टने विकली. पण त्याचा इम्पॅक्ट एवढा झाला लोकांना, एवढा त्रास झाला, आता भयानक त्रास आहे लोकांना की खूप मागे जावं लागतं.
म्हणजे आता जवळजवळ 1 किलोमीटर तर चालत जायचं आणि परत समुद्रामध्ये परत 500 मीटर तुम्हाला वॉकिंग करावं लागतं, पाण्यातून चिखलातून वॉकिंग करावं लागतं. म्हणजे त्याचा खूप त्रास झाला लोकांना. RTIमध्ये आम्ही कलेक्टर, BST आणि कॉर्पोरेशन म्हणजे तिघांकडून भरपूर माहिती गोळा केली याच्यात. का ही जागा देण्याचं तुमचं प्रयोजन काय, गव्हर्नमेंटचं सर्क्युलर काय. तुम्ही रिझर्वेशन पहिली गोष्ट ठेवू शकत नाही अगेन्स्ट द नॉर्म्स ऑफ द गव्हर्नमेंट. यांनी गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सच्या अगेन्स्ट याने ते रिझर्वेशन ठेवलं. रिझर्वेशन ठेवल्यानंतर पण कोर्टाने स्टे दिलेला असताना पण यांनी या ॲक्टिव्हिटीज केल्या. आणि जेव्हा आम्ही ही माहिती आधार गोळा केल्यानंतर ते पूर्ण एक्सपोज झाले सगळे आणि दे आर ऑन द बॅकफूट. तर त्याच्यानंतर ते बरेचसे सगळे बॅकफूटला झाल्यानंतर मग आजपर्यंत आम्ही ते थांबवलेलं आहे. वी आर नॉट अलाउइंग टू हॅव एनी फर्दर कन्स्ट्रक्शन ऑन दॅट प्लॉट. Fishers practice their resistance to BEST's capture of their commons by persistently using the disputed land. Its uses have multiplied, showing that new forms of community and new uses for the commons have emerged beyond fishing. Kolis have developed their ecological sensing and knowledge collectively over centuries of involvement with their habitat. But these relations are now being unmade through urbanization, pollution, infrastructure building, and securitization of the seas. मेरा नाम चंद्रकांत दत्ताराम वैती, मैं तुर्बे मच्छीमार सोसाइटी का चेयरमैन हूँ. याच्यासाठी काढलं वाटतं पेपर संध्याकाळी. समुद्रामध्ये जे पोल्युशन वाढलं त्याचे अनेक कारणं आहेत, पण मुख्य म्हणजे जे आपलीच लोकं आहेत ती सर्व काही जी घाण असते ती घेऊन आपल्या समुद्रात टाकतात आणि त्याच्यामुळे सर्वत्र पोल्युशन वाढत चाललेलं आहे. डम्पिंग ग्राउंड बाजूला आलेलं आहे. त्या डम्पिंग ग्राउंडवर मुंबईतला सगळा कचरा येतो आणि तो कचरा वाहत परत समुद्रात येतो. आणि समुद्रामध्ये तुम्ही बघाल तर इतकं वाईट परिस्थिती आहे की नांगर जरी टाकला आणि नांगर नुसता ओढला तर त्याला प्लास्टिकच्या पिशव्या आणि प्लास्टिकच येते. हे एक कारण आहे की तो प्लास्टिकचा जो थर जमा होत गेलेला आहे हा जमा होऊन जमिनीची लेवल जी आहे समुद्राची ती वाढलेली आहे, उंच झालेली आहे आणि पाण्याची खोली कमी झालेली आहे. आणि ह्याच्यामुळे खूप दुष्परिणाम झालेले आहे समुद्रामध्ये आणि आमची मासळी कमी होत गेलेली आहे. जी मासी पण कमी झालेली आहे आणि पाणीसुद्धा जे भौगोलिक कारण त्याला असू शकते की आमच्या किनाऱ्याला म्हणजे पार घरापर्यंत पाणी जायचं ते पाणी आता कमी झालेलं आहे. आमची मासेमारी करण्याची जी पहिली जेट्टी होती, नेव्हीचं जे गेट आहे त्या गेटपर्यंत आमच्या सगळ्या होड्या यायच्या, पण तिथे रस्ताच बंद झाल्यामुळे मँग्रोव्हमुळे रस्ता बंद झाला आणि आम्हाला पर्यायी व्यवस्था म्हणून हे वर जो म्हणून हा प्रकार आहे इथे आम्हाला नवीन मार्ग शोधावा लागलेला आहे. आता आपण ट्रॉम्बे खाडीच्या तोंडाजवळ आलेलो आहोत आणि आपण इथे बघू शकतो आहे की जे पहिलं इन्फ्रास्ट्रक्चर जे म्हणतात ते आधुनिक ती सुरुवात झाली आधुनिकरणाची ती आमच्या हा जो समोर दिसतो आहे तुम्हाला वाशी क्रीक, वाशी ठाणे क्रीक जो म्हणतात तो समोर दिसतो आहे. आणि ही आता धुकं असल्यामुळे दिसत नाही. ही संपूर्ण नवी मुंबई इथं वसलेली आपल्याला दिसली असती, पण आता धुकं असल्यामुळे दिसत नाही. समोर उरणची जैन पिढी जी आहे ती आहे, त्याच्या बाजूला घारापुरी आहे. घारापुरीनंतर आमच्या उजव्या हाताला BRC आहे. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर आता जे ट्रॉम्बे खाडीमध्ये ज्या नवीन डेव्हलपमेंट होत आहेत त्याच्यामध्ये HTML प्रोजेक्ट म्हणजे मुंबई ट्रान्स हार्बर मार्ग हा शिवडीहून आणि ट्रॉम्बे इथून जाणार आहे. आणि नंतर बाजूला जी आपली HPCL, BPCL, टाटा या लोकांची बोटी येत आहेत तिथे वावरत आहेत आणि बाजूला BRCने 500 मीटर नो फिशिंग झोन केलेला आहे. म्हणजे तुम्ही ट्रॉम्बे खाडीत बघितलं तर संपूर्ण जागा ह्या वेगवेगळ्या प्रकारे कॅप्चर केलेल्या आहेत आणि आम्हाला मच्छीमारांना मासेमारी करण्यासाठी जागासुद्धा आता इथे शिल्लक राहणार नाहीत अशी थोड्या दिवसांमध्ये परिस्थिती इथं निर्माण होणार आहे. What is happening in the Thane Creek of Mumbai is not an isolated instance, but symbolizes the global turn to the blue economy, a shift towards the exploration of new commodity, real estate and tourist markets
via the ocean, seas, and coasts. This growth-oriented imaginary, pushed by big state and big capital, focuses on apportioning ownership and access rights of the sea and coast for private and public companies while excluding traditional fishers. This reinscribes older inequalities but also offers opportunities for contesting them. विश्व में जाएंगे, विश्व के न्यायालय में जाएंगे तो बहुत बड़ा अपराध है, क्योंकि समुद्र एक का नहीं है, पूरे वर्ल्ड का समुद्र एक ही है, तो आप उसको दूषित कर रहे हो. तुम्ही हे समुद्र नासवल्यामुळे इथे मासे मिळत नाहीत, इथला व्यवसाय आमचा संपलेला आहे आणि ही गोष्ट फारच भयानक आहे. समुद्राचा अधिकार आणि जमिनीचा अधिकार हा कोळी कम्युनिटीसाठी, सागरपुत्रांसाठी अत्यंत धोक्याची स्थिती आलेली आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की सरकारने यासाठी विशेष मंत्रालय तयार करावं. म्हणजे समुद्री मंत्रालय म्हणा किंवा मच्छीमाराचं म्हणा, तो इसका अलग से मंत्रालय होना चाहिए, अलग से डिपार्टमेंट होना चाहिए और उनको स्पेशली राइट्स होना चाहिए. महाराष्ट्र में छत्रपति शिवाजी महाराज जैसे बड़े राजा हो गए, उन्होंने एक सेंटेंस रखा है, ज्याचे आरमार त्याचा समुद्र. मतलब जिसका होड़ी है उसका ही समुद्र है. Coalies have been fishing in these seas for centuries. Their claims over the sea were recognized by different map-making and taxation practices of Portuguese, British and Indian governments. Right up to 15 years ago, Trombe's fishers say they paid an annual tax to the Customs and Excise Department for use of their sudge. This served as a license to use these hereditary demarcated spaces in the sea for fishing. Now the Coalies seek to reclaim recognition of their sudge that has been forgotten by extending the idea of customary fishing commons to encompass the sea. This Kolivada, like others, is today at a crossroads. तर फिशिंग म्हणजे आता घरातले लोक बोलतात की फिशिंगसाठी न जाता जॉबसाठी जा, कारण की आता फिशिंगमध्ये थोडं प्रॉफिट किंवा पहिल्यासारखी फिशिंग होत नाही तेवढी. जेवढे पहिला भेटायचे माझे फिश तेवढं आता भेटत नाही, तर त्यामुळे घरचेच आता प्रिफर करतात की जॉबसाठी जा, जॉबसाठी ट्राय करा. तर माझ्या घरी म्हणजे सुक्या मच्छीचं माझी मम्मी बिझनेस करते, तर ते सुक्या मच्छीचा वास कसा आपल्या कपड्यांना होतो, तर मी तेच त्या टायमाला कॉलेजला जायचो. तर कॉलेजला जाताना म्हणजे मी जर बसलो तर बाजूबाजूच्यावाल्यांना समजून यायचं की मी आलो आहे घरून मी बाजूला आलो तरी. ते तसं व्हायचं. तर ते बोलायचे की काय रे तुझ्या अंगाला सुक्या मच्छीचा वास येतो. पण मी कधी घरी जाऊन बोललो नाही की मम्मी सुकी मच्छी बाहेर काढ, माझ्या अंगाला वास होतो. कारण मला माहिती आहे की हे आपलं कल्चर आहे आणि ही आपली परंपरा आहे. या म्हणजे आणि याच्यामुळेच मी कॉलेजला जाऊ शकतो किंवा माझ्या इतर म्हणजे गोष्टी आहेत, माझ्या गरजा पूर्ण व्हायच्या त्या टायमाला. त्याच्यामुळे मी अजूनपर्यंत बोललो नाही त्यांना कधी आणि पुढे पण बोलणार नाही. Trombe's Coalies are not alone in their struggles. Communities along the coast everywhere face living in the aftermath of unsustainable urbanization, forcing them to turn away from their fishing practice and knowledge of living with wetness. But as climate change threatens to remake our world, we seek to recover the knowledge of these communities that were assembled by centuries of collective living amidst rising and falling water levels. Who better to learn from about how to live in a time of rising waters than artisanal fishers?